मित्रांनो, केंद्र सरकारने 30 जून 2021 रोजी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो खाद्यतेलाच्या किमती ह्या आणखीचे या निर्णयामुळे कमी होणार आहे मित्रांनो ग्राहकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो तेलाची किंमत कमी व्हाव्या यासाठी केंद्र सरकारने 5% ची कपात केलेली आहे मित्रांनो याबद्दलची सर्व माहिती आपण आज पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळत राहतील। तर चला मित्रांनो, बघूया याबद्दलची सविस्तर माहिती। मित्रांनो, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक पुरवठा मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून 30 जून 2021 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले हे परिपत्रक आहे मित्रांनो खाद्यतेलाच्या किमती ह्या कमी करण्यासाठी केंद्र सरकारने क्रूड पाम तेलावरील शुल्कात 5% कपात केलेली आहे मित्रांनो ग्राहकांना दिलासा देण्यासाठी आणि खाद्यतेलाचे दर कमी करण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो। तसेच आरबीडी पामोलियमच्या किमती कमी करण्यासाठी अन्न व सार्वजनिक वितरण विभागाने आरबीडी पामोलियमच्या आयातीवरील निर्बंध हटवल्याची आणि त्या आयातीच्या खुल्या सर्वसाधारण क्षेत्रात आणण्याची शिफारस ही केलेली होती मित्रांनो। या उपायामुळे देशांतर्गत खाद्यतेलाची ग्राहकांसाठी खाद्यतेलाच्या किमती ह्या कमी होण्याची शक्यता आहे मित्रांनो आपण जर बघितलं तर देशात वापरल्या जाणाऱ्या प्रमुख खाद्यतेलामध्ये मोहरी असेल, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल, तिळाचं तेल असेल, नायजर सीड असेल, त्याचबरोबर करडई, एरंडेल व जवस आणि नारळ, पाम तेल, कपाशी, राईस ब्रॅन, सॉल्व्हंट, एक्स्ट्रॅक्टेड ऑइल यांचा समावेश हा होत असतो मित्रांनो। यामध्ये जर बघितलं तर देशातील खाद्यतेलाची एकूण देशांतर्गत मागणी सुमारे 250 LMT आहे आणि देशात वापरल्या जाणाऱ्या खाद्यतेलापैकी सुमारे 60% तेलाची ही आयात इतर देशाकडून केली जाते। यामध्ये आयात केलेल्या एकूण खाद्यतेलापैकी पाम तेल म्हणजे क्रूड रिफाइंड तेल यामध्ये आयात सुमारे 60% आहे, त्यापैकी 54% इंडोनेशिया आणि मलेशियामधून आयात केली जातात मित्रांनो। मागणी आणि पुरवठा यातील तफावत दूर करण्यासाठी देशाला आयातीवर जास्त अवलंबून राहावे लागत असल्याने आंतरराष्ट्रीय किमतीचा देशातल्या खाद्यतेलाच्या दरावर परिणाम होत असतो मित्रांनो। देशाला खाद्यतेलाच्या आयातीवर जास्त अवलंबून राहावे लागत असल्याने आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती वाढल्या तर आपल्या देशातही या तेलाच्या किमती वाढतात मित्रांनो। शासनाने ग्राहकांना दिलासा देण्यासाठी आणि खाद्यतेलाचे दर हे नियंत्रित आणण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह। तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। धन्यवाद।